हाय फ्रेंड्स, पॅरेंटिंग टिप्स इन मराठी या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण गरोदरपणात सर्दी खोकला झाल्यास त्यावर कोणते घरगुती उपाय करायचे, तसंच पहिल्या तिमाहीमध्ये घरगुती उपाय करायचे की नाही, तसेच गरोदरपणात सर्दी खोकला झाल्यास असे कोणते घरगुती उपाय करायचे ज्यामुळे बाळाला इजा होणार नाही, हे सगळं पाहणार आहोत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांच्यापर्यंत पण पोहोचेल। तसेच तुमचे काही प्रश्न असतील, सजेशन असतील तर आम्हाला कमेंट करा। चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून ही माहिती सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल। गरोदरपणामध्ये स्त्रियांची इम्युनिटी पॉवर कमी होते, म्हणून 9 महिन्यांमध्ये गर्भवतीला कधी ना कधी सर्दी खोकला होऊ शकतो। तर सर्दी होण्याची 2-3 कारणं आहेत। एक तर सर्दी झालेल्या व्यक्तीच्या तुम्ही संपर्कात आलात तरी तुम्हाला सर्दी होऊ शकते, आणि दुसरं म्हणजे प्रदूषित वातावरणामुळे किंवा बदलत्या वातावरणामुळे सर्दी खोकला होऊ शकतो। सर्दी खोकला हा नॉर्मल वाटणारा आजार आहे, पण गरोदरपणात सर्दी खोकला झालाच तर नॉर्मल आजार आहे, होईल बरा असं म्हणून दुर्लक्ष करू नका किंवा स्वतःहून कोणत्याच गोळ्या खाऊ नका। कारण गरोदरपणात गर्भवतीच्या शरीरावर जो काही परिणाम होतो तोच थेट परिणाम बाळाच्या आरोग्यावर सुद्धा होऊ शकतो। त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये स्त्रियांनी योग्य काळजी घेतलीच पाहिजे। कधी कधी सर्दी खोकला झाला तर त्याच्यासोबत हलका तापही येऊ शकतो, बरा होईल म्हणून अंगावर काढू नका। सर्दी खोकला जेव्हा होतो तेव्हाच त्याच्यावर उपाय करा, अजिबात वाढू देऊ नका, कारण खोकला वाढला तर त्याचा परिणाम बाळावरही होऊ शकतो। फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये सर्दी खोकला झाला तर कोणतेही घरगुती उपाय न करता डॉक्टरांकडे जा, त्यांचा सल्ला घ्या। कारण घरगुती उपचारामध्ये जे पदार्थ वापरले जातात ते गरम असतात, म्हणून फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये घरगुती उपाय करू नका। दुसऱ्या-तिसऱ्या ट्रायमिस्टरमध्ये तुम्ही घरगुती उपाय करू शकता, कारण त्यावेळी बाळाची वाढ झालेली असते। गरोदरपणात बाहेरच्या गोळ्या खाण्यापेक्षा जर तुमचा दुसरा किंवा तिसरा ट्रायमिस्टर चालू असेल आणि सर्दी खोकला नुकताच तुम्हाला चालू झाला असेल तर अशा वेळी घरगुती उपाय करून तुम्ही सर्दी खोकला घालवू शकता। असे काही घरगुती उपाय मी तुम्हाला सांगत आहे ज्याने तुमचा सर्दी खोकला पटकन कमी होऊ शकतो। 1. जेव्हा तुम्हाला सर्दी होत आहे असं वाटेल तेव्हापासून थोड्या वेळाने कोमट पाणी प्यायला सुरुवात करा। त्यामुळे काय होईल की घशाला शेक मिळेल आणि खोकला कमी होण्यास मदत होईल। 2. दिवसभरात 2-3 वेळा गरम पाण्यात 1 चमचा मीठ घालून त्या पाण्याची वाफ घ्या। जर सर्दीमुळे नाक बंद झालं असेल तर ते मोकळं होईल, कफ झाला असेल तर कफही मोकळा होईल, सर्दीमुळे डोकं दुखत असेल तर तेही कमी होईल, आणि हा उपाय घरगुती उपायांमध्ये सगळ्यात सोपा उपाय आहे। 3. सर्दी झाल्यावर रात्री नीट झोप लागत नाही, झोपायला गेल्यावर नाक बंद होतात, अशा वेळी नेझोक्लेअर नावाचं सलाईन येतं, त्याचे 2 थेंब नाकात टाकू शकता। हे कोणतंही औषध नसून यामध्ये पाणी आणि मिठाचे डायल्यूट मिश्रण आहे, ज्यामुळे नाक मोकळं होण्यास मदत होते, त्यामुळे पूर्णपणे सेफ आहे। त्याचबरोबर झोपताना डोक्याखाली उशी घेऊन झोपा, ज्यामुळे झोप लागण्यास मदत होईल। 4. गरोदरपणात सर्दी झाल्यास लसणाचा वापर केल्याने सर्दी कमी होते। लसणामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण आहेत, सोबतच अँटीसेप्टिक गुण पण आहेत, त्यामुळे दिवसातून 1-2 पाकळ्या लसणाच्या अशाच खाऊ शकत असाल तर तुम्ही खा, किंवा सूपमध्ये लसणाचा जास्त वापर करा। गरोदरपणामध्ये लसूण खाल्ल्याने हाय बीपी कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मदत होते। 5. सतत खोकला लागत असेल तर तुळस आणि आल्याचा काढा पिल्याने खोकला कमी होतो आणि कफही मोकळा होतो। 6. घसा खवखवत असेल तर गरम पाणी आणि थोडं मीठ टाकून त्याच्या गुळण्या करा, त्यामुळेही घशाला आराम मिळेल। 7. सर्दीमुळे झोप लागत नसेल तर कोमट दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून प्या, त्यामुळे शांत झोप लागते। 8. कोरडा खोकला लागला असेल तर 1 ग्लास कोमट पाण्यात 1 चमचा मध आणि लिंबू मिक्स करून प्या, त्यामुळे पण कफ आणि सर्दी कमी होईल। हे सगळे उपाय करण्यासोबतच रोज पौष्टिक आहार घ्या। रोज फळं, हिरव्या पालेभाज्या, डाळी, दूध, ड्रायफ्रूट्स खा, त्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल। सोबतच डॉक्टरांनी दिलेल्या फॉलिक ॲसिडच्या, आयर्नच्या गोळ्या खा, त्यामुळे सुद्धा तुमची रोगप्रतिकारक शक्ती मेंटेन राहील। खोकला 5-6 दिवसानंतर जात नसेल तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या। सगळ्यात महत्त्वाचं, खोकल्यासाठी तुम्ही कोणतेही सिरप स्वतःहून घेऊ नका, त्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या
तुम्हाला ते सुटेबल असं सिरप देतील. कोणतेही उपाय करण्यापूर्वी एकदा डॉक्टरांशी बोलून घ्या. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.